नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे। नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान देण्यासंदर्भात याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत। तुम्हाला यादी कुठे पाहावी लागेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या CSC केंद्रावरती किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती तुमचा आधार क्रमांक देऊन यादी जी आहे ती पाहता येणार आहेत। तर मित्रांनो, या संदर्भातील अधिक माहिती आपण पाहूयात। तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन आलेले असाल तर अशाच प्रकारच्या विविध शासकीय योजना, शैक्षणिक योजना व कृषी विभागाशी निगडीत शेतकरी योजनेसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात। तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला तुमचं नाव पाहण्यासाठी जवळच्या CSC केंद्रामध्ये जावे लागेल, कारण या याद्या ज्या आहेत ते CSC केंद्र चालकांच्या लॉगिनलाच त्या ठिकाणी अपलोड करण्यात आलेले आहेत। तर सर्वप्रथम तुम्हाला digitalseva.csc.gov.in या पोर्टलवरती आल्यानंतर लॉगिन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला सर्च बॉक्समध्ये महात्मा अशा प्रकारचा कीवर्ड टाकायचा आहे। महात्मा अशा प्रकारचा कीवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 3 नंबरला दिसत असेल महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। एक नवीन पेज या ठिकाणी ओपन होईल आणि लॉगिन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल, ज्यामध्ये मित्रांनो संपूर्णतः ज्या जिल्ह्यावाईज CSC केंद्र चालकांना याद्या दाखवल्या जातात त्या अद्याप अपलोड करण्यावरती आहेत, परंतु फक्त शेतकऱ्यांचं नाव या ठिकाणी आलेलं आहे का ते आपल्याला सध्या स्थितीमध्ये पाहता येणार आहे। लवकरच पुढील 2 ते 4 दिवसामध्ये संपूर्णतः याद्या या पोर्टलवरती प्रत्येक जिल्ह्याच्या CSC केंद्र चालकाच्या लॉगिनला अपलोड करण्यात येतील। तर तुम्हाला तुमचं नाव या ठिकाणी आलेलं आहे का ते पाहण्यासाठी सर्वप्रथम आधार नंबर म्हणजे शेतकऱ्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे। जो व्हॅलिड आधार क्रमांक असेल तो व्हॅलिड आधार क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे। आधार क्रमांक टाकल्यानंतर जो तुम्हाला समोर ऑप्शन दिसत असेल लोन अकाउंट हिस्ट्री, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक टॅब ओपन होईल, ज्यामध्ये शेतकऱ्यांचं संपूर्ण नाव, बँकेचं नाव म्हणजे ज्या बँकेकडून अंजुमन कर्ज किंवा पीक कर्ज घेतलेलं असेल त्या बँकेचं नाव, त्यानंतर ब्रँच जो काही तुमचा गाव असेल तो पॅककोड, त्यानंतर लोन इयर म्हणजे कुठल्या वर्षी घेतलेलं होतं त्याबद्दलची माहिती, त्यानंतर लोन अकाउंट नंबर, सेविंग अकाउंट नंबर, लोन कुठल्या तारखेला तुम्हाला वितरित करण्यात आलेलं होतं, एकूण रक्कम किती होती, अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल। मित्रांनो, लवकरच याबद्दलच्या संपूर्ण याद्या प्रदर्शित होतील। याद्या प्रदर्शित झाल्यानंतर आता शेतकऱ्यांना पुढील काय प्रक्रिया करावी लागेल तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याद्या प्रदर्शित झाल्यानंतर याद्या सामान्यतः तलाट्यांमार्फत तुमच्या ग्रामपंचायतला सुद्धा लावण्यात येतील किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या CSC केंद्रामध्ये जाऊन या याद्या पाहू शकता। त्या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम तुमचा मोबाईल क्रमांक आणि त्यानंतर आधार कार्ड घेऊन जायचं आहे। आधार कार्ड, मोबाईल क्रमांक घेतल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल। सोबतच OTP नाही आल्यास तुम्हाला तुमच्या बायोमेट्रिकच्या सहाय्याने म्हणजे तुमचा थंब लावून त्या ठिकाणी तुमची eKYC करून घेतली जाईल। eKYC केल्यानंतर पुढील 7 दिवसामध्ये तुमच्या कर्ज खात्यावरती शासनामार्फत 50,000 रुपये जे प्रोत्साहनपर अनुदान आहे ते अनुदान वितरित करण्यात येईल। तर मी आशा करतो मित्रांनो, माझ्यामार्फत देण्यात आलेली माहिती तुम्हाला आवडली असेल। संपूर्ण याद्या प्रदर्शित झाल्यानंतर त्या संदर्भातील सुद्धा व्हिडिओ लवकरच आपल्या YouTube चॅनलवरती अपलोड करण्यात येईल। तर भेटूयात मित्रांनो अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह। जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद।